Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 25 about the chapter complex number. This is part of video lecture series about HSC mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Okay, so now we will proceed and we will solve certain problems from the miscellaneous exercise that we were discussing in the previous lectures also. So we have come up to these problems. Finally, I was working on find the value of that type of problems. I think we were doing this problem I raised to 131 plus I raised to 49 etc. Now next is problem number 12. From that I think we will solve the second part. So problem number 12, second part of that we will do. What is there? We have to find the value of, so find value of what? Value of x raised to 4 then plus 9x cube plus you have 35x squared minus x plus 164. Okay, and you are given x is equal to minus 5 plus 4 into I. This is the problem. काय करतो आपण या प्रॉब्लेम मध्ये? तुम्हाला ह्या टाइपचे आपण सर्व प्रॉब्लेम पूर्वी सोडवलेले. आपल्याला ह्याची किंमत काढायची आहे. हे जे एक्सप्रेशन दिलेलं आहे हे काय आहे बघा, 4th डिग्री पॉलिनॉमियल एक्सप्रेशन आहे ते. एक्स रेस टू 4 ची टर्म, मग एक्स क्यूबची, मग एक्स स्क्वेअरची, मग एक्सची, मग कॉन्स्टंट. म्हणजे जे पॉलिनॉमियल आहे, इक्वेशन नाही आहे, याच्यात इक्वल टू साईन वगैरे नाही, याची किंमत तुम्हाला काढायची आहे. आणि ज्यावेळी एक्स इज मायनस 5 प्लस 4 आहे, तुम्हाला ह्याची किंमत काढायची आहे. मग आपण काय करतो, वी स्टार्ट विथ सोल्युशन. ओके, वी स्टार्ट विथ एक्स इज इक्वल टू मायनस 5 प्लस 4i. ओके, दिस इज गिवन टू यू. मग आपण काय करतो, हा -5 या साईडला आणतो. सो व्हॉट यू गेट इज एक्स प्लस 5 अँड इट इज इक्वल टू 4i. सो स्क्वेअरिंग बोथ साइड्स, दॅट मीन्स व्हॉट यू गेट इज एक्स प्लस 5 ब्रॅकेट स्क्वेअर्ड इज इक्वल टू 4i ब्रॅकेट स्क्वेअर्ड. पण 4i स्क्वेअर्ड म्हणजेच किती झालं, -16. आता हे पटकन यायला पाहिजे कारण 4चा वर्ग 16, आय स्क्वेअर इज -1, सो -16. म्हणजेच काय झालं बघा, एक्स स्क्वेअर प्लस 10x प्लस 25 इज इक्वल टू -16. म्हणजेच काय झालं, एक्स स्क्वेअर्ड प्लस 10x प्लस 41 इज इक्वल टू 0. 25 आणि 16 41. आता हे आपल्याला महत्त्वाचं आहे, हा रिझल्ट ए आपला. आता हा आपण मी प्रत्येक ठिकाणी वापरणार आहोत. मग आता आपण काय करणार बघा, कन्सिडर काय कन्सिडर दिलेलं एक्सप्रेशन एक्स रेस टू 4 प्लस 9 इंटू एक्स क्यूब प्लस 35x स्क्वेअर्ड नंतर -x प्लस 164. मग आता इथे एक्स रेस टू 4 आहे ज्याची मला किंमत काढायची आहे. त्याच्यामधली पहिली टर्म एक्स रेस टू 4 आहे आणि इथली जी आपलं रिझल्ट ए आहे त्याची पहिली टर्म एक्स स्क्वेअर आहे. मग आपण असा विचार करायचा, एक्स स्क्वेअरला मी कितीने गुणल्यानंतर एक्स रेस टू 4 येईल, तर डेफिनेट एक्स स्क्वेअरने. म्हणून आपण एक्स स्क्वेअर लिहायचं आणि कंसात हे लिहून ठेवायचं काय, रिझल्ट ए एक्स स्क्वेअर्ड प्लस 10x प्लस 41. आता आपण ॲडजस्ट करायचं, एक्स स्क्वेअर इंटू एक्स स्क्वेअर म्हणजे ही टर्म मिळाली. एक्स स्क्वेअर आणि 10x म्हणजे किती आहेत, ॲक्च्युअली किती झालं, हे 10x क्यूब झालं. पण मला पाहिजे 9x क्यूब, म्हणून -x क्यूब करावं लागेल मला. ते आपण ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचे. त्यानंतर एक्स स्क्वेअर आणि हे 41x आहेत, म्हणजे ह्यांचा गुणाकार किती होणार, 41x वर्ग. इथे किती आहेत, 35x वर्ग, म्हणजे मला वजा 6x वर्ग करावं लागेल. आणि मग -x प्लस 164 हे आहेतच. आता कसं झालं बघा, ह्याची किंमत 0 आहे आपल्याला माहिती आहे बाय ए. सो आय कॅन राईट एक्स स्क्वेअर्ड इंटू 0 मायनस एक्स क्यूब मायनस 6x स्क्वेअर्ड मायनस एक्स प्लस 164 असं मला मिळालं. बाय ए वी कॅन से.
काय बाय ए, तर हे जे पण 0 टाकलं या सर्व गोष्टीच्या ऐवजी त्याच्याऐवजी 0 टाकलं बिकॉज ऑफ दिस रिझल्ट. आता मग त्याच्यामुळे काय उरलं, हे 0च झालं ना, त्यामुळे आता रिड्यूस झालं आपलं पॉलिनॉमियल. इट इज नाव -x³ -6x² -x + 164 असं झालं. ठीक आहे. आता ह्याची किंमत मला काढायची आहे. मग आता इथे पुन्हा तेच करायचं. इथे x² आहे ए मध्ये, कॅपिटल ए हा जो आपला रिझल्ट आहे ते इथे x² आहे, इथे -x³ आहे. मग ह्या x² ला कितीने गुणल्यानंतर -x³ येणार, विचार करा. x² ला मी x ने गुणलं तर x³ येतं, मला मायनस हवं आहे म्हणजे -x ने गुणणार मी. मग -x कंसात हे लिहायचंच आपण, x² + 10x + 41 दिस विल बी देअर इन द ब्रॅकेट. आता काय होईल बघा, -x आणि x² म्हणजे ही टर्म मिळाली -x³, हे -x आणि 10x झालं. -x आणि 10x चा गुणाकार किती, -10x². मला पाहिजेत -6x². मग ऑलरेडी माझ्याकडे -10x² आहेत, म्हणजे मला अधिक 4x² करावं लागेल. बघा चेक करायचं लगेच, -10x² अधिक 4x² म्हणजेच -6x² मिळालं. पुन्हा बघा, -x आणि 41 यांचा गुणाकार तो किती आहे, 41x. मला किती पाहिजे, -x पाहिजे फक्त. मग -x मिळवण्यासाठी मी काय करणार, हे इथे माझे -41x झाले, माझा -x पाहिजे म्हणजे अधिक 40x मी बाहेर लिहिणार, अधिक 40x. कारण बघा -41x अधिक 40x म्हणजेच -x. लक्षात आलं. आणि पुढे काय, हे -x आणि 41चा विषय आपण सेटल केला. आता काहीच नाही पुढे, लक्षात आलं ना. म्हणजे फक्त आता ही टर्म उरली 164, ते आपण लिहिणार +164. मग आता काय झालं, हे -x गुणिले 0 + 4x² अधिक 40x अधिक 164 अगेन बाय ए. ही जी व्हॅल्यू आहे ना ती 0 आहे, त्यामुळे हे झालं. मग आता हे 0च झालं. मग उरलं काय आता, 4x² अधिक 40x आणि अधिक 164. अजून मला ए वापरता येईल, कारण इथे ए ची पॉवर x² आहे, इथे पण 4x² आहे, म्हणजे मला ह्या x² ला 4 ने गुणल्यानंतर ही टर्म मिळणार. म्हणून आपण काय लिहिणार, 4 आणि बाय फोर्स कंसामध्ये आपण लिहून ठेवणार x² अधिक 10x + 41. बघा, कारण काय ही 0 आहे व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. मग 4 × x² म्हणजे हे टर्म मिळाली, 4 गुणिले 10x ही पण टर्म मिळाली 40x, 4 गुणिले 41 म्हणजे किती होतात, 41 दुणे 82 दुणे 164. मग आपल्याला 164 पाहिजेत, म्हणजे बाहेर प्लस किती, 41 दुणे 82 बरोबर ना, आणि 82 दुणे 164. राईट. सो वी गॉट ऑल द टर्म्स. बघा ना, ह्यालाच गुणलं ना, 4x² अधिक 40x अधिक 41 प्लस मला काहीच करायला नको, 0. सो व्हॉट आय गेट इज 4 × 0 + 0 अँड सो फायनल आन्सर इज 0. आणखी एक बुलडोझर टेक्निक म्हणजे काय होईल की तुम्ही x = -5 + 4i ह्याच्यात टाकायचं, परंतु -5 + 4i ब्रॅकेट रेस टू 4, -5 + 4i ब्रॅकेट क्यूब, -5 + 4i ब्रॅकेट स्क्वेअर्ड, मग सर्व -5 + 4i आणि प्लस 164. हे सर्व TDS होणार जॉब, रेस टू 4 कॅल्क्युलेट करणं वगैरे. सो दिस इज द मेथड बाय विच यू कॅन सॉल्व दिस प्रॉब्लेम. लक्षात घ्या. त्यामुळे याचं उत्तर किती आलं शेवटी, 0. कारण काय झालं बघा, x² + 10x + 41 ची चौपट आहे, 4x² अधिक 40x अधिक 164 म्हणजे 4 गुणिले 0 आहे, म्हणून 0 उत्तर आलं. सो व्हेरी सिम्पल प्रॉब्लेम. तुम्हाला नीट कॅल्क्युलेशन आणि प्रत्येक वेळी काय करायचं, इथली पहिली टर्म, हा जो आपला ए रिझल्ट आपण तयार करतो तो आपल्याला पदोपदी वापरायचा आहे. जोपर्यंत जे काही एक्सप्रेशन उरणार त्याची पॉवर x², आता इथे x² मधलं हे एक्सप्रेशन आलं, त्यामुळे त्याची पॉवर 2 पेक्षा कमी होत नाही तोपर्यंत हे चालू ठेवायचं आपण, ॲडजस्टमेंट्स. आणि बाय फोर्स आपण ब्रॅकेटमध्ये तो रिझल्ट लिहायचा ए, कारण त्याची व्हॅल्यू 0 आहे हे आपल्याला माहिती आहे, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. आय होप यू अंडरस्टूड दिस. राईट. दिस इज नॉट डिफिकल्ट. ओके. नाव वी विल प्रोसीड फर्दर टू सी सर्टन न्यू प्रॉब्लेम्स. बघा आता, त्यामुळे हा प्रॉब्लेम आपला झाला. या टाईपचे प्रॉब्लेम्स आपल्याला करता येतील. पुढे बघा, स्क्वेअर रूट तुम्हाला काढायचं आहे. आता इथे कशाचं, कुठल्या तरी एका प्रॉब्लेमचं काढूया आपण. 6वा प्रॉब्लेम घेऊया. 6 + 8i, फाइंड द स्क्वेअर रूट ऑफ. सो काय म्हटलंय बघा त्यांनी, फाइंड द स्क्वेअर रूट ऑफ, फाइंड स्क्वेअर रूट ऑफ
कशाचं स्क्वेअर रूट काढायचं आहे मला, तर आपण 6 + 8i काढूया. 6 + 8i म्हणजेच काय करायचं आहे, आपण असं म्हणूया, लेट 6 + 8i, सॉरी आय विल इरेज दिस. ओके, 6 + 8i स्क्वेअर रूट म्हणजेच काय, रेस टू 1/2. आता इथे मध्ये प्लस साईन असल्यामुळे आपण ते a + bi घेऊया. मग आता दोन्ही बाजूचे स्क्वेअर करा. सो स्क्वेअरिंग बोथ साइड्स ही मेकॅनिकल प्रोसिजर आहे, विच यू हॅव टू रिमेंबर. स्क्वेअरिंग बोथ साइड्स काय मिळणार, हे रूट आहे ना, रेस टू 1/2 म्हणजेच रूट, त्याचा स्क्वेअर म्हणजे फक्त 6 + 8i होईल ते. आणि या साईडला a + bi स्क्वेअर. मग तुम्हाला हे मागे सांगितलं होतं मी, ह्या a + 6 + 8i इज इक्वल टू काय होणार बघा, a + bi स्क्वेअर म्हणजेच काय होतं, a² - b² ही पहिली टर्म येते आणि प्लस येणार 2ab × i. मग आता दोन्ही इक्वेट करा, रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट. रिअल पार्ट काय आहे इथला, a² - b² इथला 6 आहे, त्यामुळे तुम्हाला मिळेल a² - b² हे 6 आहेत आणि 2ab हे 8 आहेत, म्हणजेच ab 4 आहे. मग ab 4 असणाऱ्या संख्या शोधा. एक म्हणजे 4 आणि 1, बरोबर ना. दुसरं काय येणार, 1 आणि 4, मग 2 आणि 2. मग ह्याच्यात कुठेच तुम्हाला 4 आणि 1चं वर्गांची बेरीज किती होते, 16 - 1 15 येते. इथे तर 0 येते. सो यू कॅनॉट, बाय ट्रायल अँड एरर वी कॅनॉट डू दॅट. मग आपण अशा वेळी काय करायचं असतं, ab जर 4 आहे तर दॅट गिव्ज यू b इज इक्वल टू 4/a. बरोबर ना. हे आपला रिझल्ट 1 म्हणा, हा रिझल्ट 2 म्हणा. आता b तुमचं 4/a आलं, बरोबर ना. मग 4/a जर ह्याच्यात टाकलं आपण 1 मध्ये, तो 1 बिकम्स a² - 16/a². कारण b म्हणजे काय आहे, 4/a, त्याचा स्क्वेअर म्हणजे 16/a² इज इक्वल टू 6. म्हणजे क्रॉस मल्टिप्लाय केलं की a⁴ - 16 इज इक्वल टू 6 × a². म्हणजेच काय होणार, a⁴ - 6a² - 16 इज 0. सो लेट a² इज इक्वल टू p म्हणूया आपण. लेट a² इज इक्वल टू x म्हणू पाहिजे तर. म्हणजे a⁴ हे किती होणार, x² - 6 आणि -16. हे त्याचे तुम्हाला ह्याचे फॅक्टर्स पाडावे लागतील. म्हणजे काय होणार बघा, गुणाकार 16 आणि फरक 6 म्हणजे 8 आणि 2 येतात, बरोबर ना. म्हणजेच x² - 8x + 2x - 16 इज 0. ठीक आहे. म्हणजेच काय होणार, x × x - 8. नाव दिस इज 2x - 16. सो यू कॅन टेक +2 कॉमन into bracket x - 8 is equal to 0. So you will have two values, x is equal to -2 आणि x is equal to +8. पण x म्हणजेच काय आहे, x म्हणजे a² आहे. सो a² इज इक्वल टू -2, a² इज इक्वल टू 8. त्यातलं हे इम्पॉसिबल आहे, स्क्वेअर कॅनॉट बी निगेटिव्ह. स्क्वेअर ऑफ एनी रिअल नंबर इज ऑलवेज पॉझिटिव्ह, सो दिस इज नेव्हर पॉसिबल. सो यू गेट a² इज इक्वल टू 8. म्हणजेच काय झालं, a इज इक्वल टू √8 प्लस ऑर मायनस √8. मग a जर √8 असेल तर b किती होणार बघा, bचा हा फॉर्म्युलाच आहे ना, 4/a. a म्हणजे किती आहे, √8. म्हणजेच किती झालं, 4/√8 म्हणजेच काय, 2√2. मग हे 4 दुणे 2 होतील, म्हणजे बेदुणे 4 आणि मग 2/√2 म्हणजे √2 येईल. त्यामुळे आता तुम्हाला असं मिळालं की a इज इक्वल टू √8 प्लस घेऊया त्यातला आपण, आणि b इज इक्वल टू √2. बघा आता a² - b² म्हणजे वर्गमुळात 8चा वर्ग 8 वजा वर्गमुळात 2चा वर्ग 2 म्हणजे a² वजा b² 6 आलं. आणि ab जे आहे गुणाकार त्यांचा तो वर्गमुळात 16 आला म्हणजे 4 आला. सो ab इज 4. सो वी गॉट द व्हॅल्यूज दॅट वी वेअर फाइंडिंग. मग आता तुम्ही काय लिहिणार, त्याचं वर्गमूळ तुम्ही a + bi असं मानलं होतं. मग आता आपण हे a आणि b मिळालेलेच आहेत. सो फायनली व्हॉट आन्सर वी कॅन से, वर्गमुळामध्ये 6 + 8i इज इक्वल टू काय होणार, +or - √8 + √2.
दिस इज द आन्सर. दॅट्स ऑल. सो हाऊ टू फाइंड स्क्वेअर रूट. जर ट्रायल अँड एररने आपल्याला अशा जर ए आणि बीच्या व्हॅल्यू नाही मिळाल्या, हे ट्रायल अँड एरर वी वेर ट्राईंग, बट वेन यू डू नॉट गेट बाय ट्रायल अँड एरर मेथड, यू कॅन फाइंड बाय दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन टेक्निक्स वी कॅन यूज. इथे सुद्धा तुम्हाला अवयव नाही पडले तर फॉर्म्युला वापरू शकता तुम्ही, तिथे तेच उत्तर येणार तुम्हाला. मायनस बी प्लस ऑर मायनस वर्गमुळात बी स्क्वेअर्ड मायनस 4ac अपॉन 2a, दॅट फॉर्म्युला यू कॅन यूज अँड गेट द आन्सर. Okay, so I hope you understood how to calculate square root. Already these problems we have discussed. या टाईपचे सर्व प्रॉब्लेम्स आपण त्यावेळी त्या पर्टिक्युलर एक्झरसाइजमध्ये केलेले आहेत, पण इन अ नटशेल हा जो मेन एक्झरसाइज असतो त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला ते विचारतातच, त्यामुळे पुन्हा एकदा प्रॅक्टिस होते. ऑल दीज प्रॉब्लेम्स यू मस्ट सॉल्व. ईच अँड एव्हरी प्रॉब्लेम ऑफ दिस टेक्स्ट बुक यू मस्ट सॉल्व, देन यू विल बी इन अ गुड पोझिशन. आता हा पुढचा प्रॉब्लेम बघा. फाइंड द मॉड्युलस अँड आर्ग्युमेंट ऑफ ईच ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर अँड एक्सप्रेस इट इन द पोलर फॉर्म. बघा फॉर एक्झाम्पल त्यातला आपण शेवटचा प्रॉब्लेम करूया, 7वा. कॉम्प्लेक्स नंबर काय दिला आहे बघा. इट इज गिवन टू यू ॲज -1/2 प्लस -1/√2, सॉरी -1/√2. ओके, 7वा प्रॉब्लेम मी करतोय. -1/√2 प्लस -1/√2i प्लस -1/√2 इंटू आय. आता ह्याच्यात तुम्हाला काय काय सांगितले त्यांनी, मॉड्युलस आणि आर्ग्युमेंट काढायचे. आता रूल काय आहे बघा. झेड जर तुमचा a प्लस आय बी हा कॉम्प्लेक्स नंबर असेल तर व्हॉट इज मॉड्युलस ऑफ झेड इट इज इक्वल टू रूट ऑफ a² प्लस b². व्हॉट इज आर्ग्युमेंट ऑफ झेड, इट इज tan इनव्हर्स ऑफ b अपॉन a. सो दिस इज मॉड्युलस, दिस इज आर्ग्युमेंट. ओके, tan इनव्हर्स ऑफ b अपॉन a. मग आता इथे बघा हा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे याच्यामध्ये ए किती आहे. इफ आय कम्पेअर दिस गिवन कॉम्प्लेक्स नंबर, ह्याला समजा आपण काहीतरी म्हणूया, समजा झेड डॅश म्हटलं आपण, तर तो झेड डॅश आणि झेड जर कम्पेअर केलेत तुम्ही तर ए म्हणजेच किती आहे -1/√2 आणि बी पण आहे तोच -1/√2. त्यामुळे मॉड्युलस ऑफ झेड हे जे आहे ना ते काय होणार, रूट ऑफ a² प्लस b². म्हणजेच काय होणार, रूट ऑफ -1/√2 चा स्क्वेअर म्हणजे किती होणार 1/2 आणि ह्याचा पण 1/2 म्हणजे ते 1 झालं. 1चं वर्गमूळ 1, त्यामुळे ह्याचं मॉड्युलस झेड येणार, मॉड ऑफ झेड हे तुमचं 1 येणार, लक्षात घ्या. आणि म्हणजे ते आर इज इक्वल टू मॉड झेड आपण लिहितो ना, त्यामुळे ते 1 आलं. आणि थिटा किती येणार बघा, tan इनव्हर्स ऑफ b अपॉन a हा फॉर्म्युला आहे, पण ते b म्हणजे -1/√2 आहे, a पण -1/√2 आहे. सो बोथ आर सेम. सो b अपॉन a 1 होणार, tan इनव्हर्स ऑफ 1. आणि tan इनव्हर्स ऑफ 1 म्हणजे असा अँगल की ज्याचा tan 1 आहे. मग तो कुठला अँगल आहे, 45 डिग्रीज, किंवा त्याला आपण काय म्हणतो π/4 रॅडियन्स. आपण आता डिग्रीज हे नाही वापरायचं फारसं. म्हणजेच तुम्हाला आर ची व्हॅल्यू किती मिळाली 1 आणि थिटा किती मिळाला π/4. मग आता कॉम्प्लेक्स नंबर आपण कसा लिहितो, आर इंटू ब्रॅकेट कॉस थिटा प्लस आय इंटू साइन थिटा, हा त्याचा पोलर फॉर्म झाला. मग आर किती आहे 1, बरोबर ना. मग कॉस 45 कॉस ऑफ 45 डिग्रीज प्लस आय इंटू साइन ऑफ 45 डिग्रीज. दिस इज इट्स व्हॉट वी कॅन से पोलर फॉर्म. तुम्हाला त्यांनी काय विचारलंय बघा पुस्तकामध्ये, व्हॉट इज आस्क्ड. See what they have asked is you express it in the polar form. So we have expressed this in polar form. हा तुमचा पोलर फॉर्म झाला. हे जे काय लिहिलंय आपण दिस इज पोलर फॉर्म. किंवा आता 45 डिग्रीज लिहू नका, वी शुड राईट इट एज 1 इंटू कॉस ऑफ π/4 प्लस आय इंटू साइन ऑफ π/4, राईट. इज इन पोलर फॉर्म, इज इन पोलर फॉर्म. म्हणजे तुम्हाला 3 गोष्टी विचारलेल्या होत्या, ते हे पोलर फॉर्ममध्ये झालं, हे त्याचं मॉड्युलस झालं. मॉड्युलस किती झालं आपण इथे काढलंय बघा, मॉड्युलस 1 आहे आणि आर्ग्युमेंट किती आहे π/4. 3 थिंग्स वेर आस्क्ड, व्हॉट इज मॉड्युलस, व्हॉट इज आर्ग्युमेंट अँड व्हॉट इज इन पोलर फॉर्म. सो ऑल दीज थिंग्स वी हॅव रिटन. आय होप यू अंडरस्टूड. ठीक आहे.
तेव्हा प्रॉब्लेम्स फारच सोपे असतात. तुम्ही पूर्वीची थिअरी सर्व चांगली तयार केलेली असाल तर हे सर्व प्रॉब्लेम्स फारच ऑर्डिनरी आहेत, हे लक्षात घ्या. ओके, कमिंग टू नेक्स्ट प्रॉब्लेम. सी, आता इथे काय म्हटलंय बघा, रिप्रेझेंट दीज पॉईंट्स बाय अर्गन डायग्राम. कुठले कुठले पॉईंट्स दिलेत बघा, 1 + 2i. ओके, त्याच्यानंतर काय दिलंय, 2 - i. त्याच्यानंतर काय दिलंय बघा, -3 - 2i. आणि शेवटचा पॉईंट दिलाय -2 + 3i. हे सर्व जॉमेट्रिकली तुम्हाला दाखवायचे आहेत बाय अर्गन डायग्राम. म्हणजे काय करायचं आपण, अर्गन डायग्राम काढायची म्हणजे काही कठीण नाहीये. पहिला जो पॉईंट आहे ना 1 + 2i, त्याचा रिअल पार्ट किती आहे बघा, रिअल पार्ट 1 आहे, इमॅजिनरी पार्ट 2 आहे, म्हणून हा ऑर्डर्ड पेअर म्हणून कसा लिहिणार मी, 1, 2. 2 - i ऑर्डर्ड पेअर म्हणून कसं लिहिणार मी, 2, -1. -3 - 2i हा ऑर्डर्ड पेअर म्हणून कसा लिहिणार मी, -3, -2. आणि -2 + 3i हा कसा लिहिणार आपण, -2, -3. आणि मग तुम्ही ही अर्गन डायग्राम काढा. म्हणजे कसं काढायचं आपण, x ॲक्सिस, y ॲक्सिस. ओके, नाउ instead of calling this as x axis, many times I have said this is imaginary axis, right? This is imaginary axis and this is real axis. What I am to do, supposed to do, आता समजा या पॉइंटला मी Z1 म्हटलं, हा कॉम्प्लेक्स नंबर Z1, हा कॉम्प्लेक्स नंबर Z2, हा समजा मी Z3 म्हटला आणि हा Z4 म्हटला. तर Z1 मी कसा दाखवणार, 1, 2. मग इथे समजा हे 1 आहे आणि इथे हे 2 आहे, तर हा जो पॉईंट होईल दिस इज Z1 विच इज इक्वल टू 1 + 2i. दुसरा पॉईंट कुठला आहे बघा, 2, -1. म्हणजे इथे 2 आणि हा इथे -1, म्हणजे हा पॉईंट तो 2, -1. दिस इज Z2, 2 - i हा पॉईंट. त्याला आपण गोल करूया म्हणजे तुम्हाला कळेल हा कुठला पॉईंट आहे. हा पॉईंट 1, 2, x कोऑर्डिनेट 1, y कोऑर्डिनेट 2. त्यानंतर -3 - 2 म्हणजे हे इथे समजा -3 आहे आणि हे इथे -1 होतं ना आपलं, हे -1 होतं, त्यामुळे हे -2 असेल समजा. तर हा इथे पॉईंट येईल -3, -2 म्हणजे हे Z3. इट इज -3 - 2i. असे हे पॉईंट्स तुम्ही प्लॉट करायचे. चौथा पॉईंट तुम्ही प्लॉट करा, -2, 3 म्हणजे तो सेकंड क्वाड्रंटमध्ये असणार, x निगेटिव्ह y पॉझिटिव्ह. बघा आपण करूया, पूर्ण करू ते. हे इथे समजा -2 असेल, इथे 2 आहे म्हणून इथे 3, म्हणजे हा जो पॉईंट होईल -2, 3, दिस इज युअर Z4. So we have shown all these points as a Argand diagram. This is what is expected in drawing these complex numbers, showing complex numbers, representing complex numbers geometrically. हे असं आपल्याला अपेक्षित आहे. So I hope you understand. This is simple issue. ठीक आहे. Now what? We will terminate this lecture. We will continue in the next lecture. Thank you.